आता बारीक पैसे यावर कमी वेळ बोलतो साऊंड घेऊन आहे जानो भाई
चपातीला हे बरेच चुकलेच बसताय पिकनिक झाले चांगला जातो पाहिजे सोय नसता रे काय नाव आहे
तुम्ही असलो अरे एक तुम्ही असलो जाते हो ट्रेन आता था हाँ देव तो सकल दे पापा रे कोण
आवाज येत नाही ते. मडवाजा हांगा मोड्या पोसाय तुगे. इकडे दोर मरते हा सगळं कॅमेरा आले का मला तू घेऊन तुकडे जाऊ दे का. Hey.
दाखवते म्हणून भाऊ कोण असता तू मोठे आता मोठा असते हे बाई ही वेळ बस वाढत नाही स्टेजची पावर नसते मोठे स्टेज दुर्गा बसतो तुम्ही बसता चांगलं समजाव ना तुमचा बस
ओय बस गो बस बस उभे राहू ना उभे राहून काढ तो बोधेजांकडे मग होतो लोक रस्त्यावर पावले म्हणा लोक म्हणता रस्त्यावर पावले म्हणा पोलीस कुठे हजर म्हणून
सगळ्यांचे होय सगळ्यांचे होय पुढे होय सजीवला ठेवा ठेवा मुर्गी पोतं फुल्यामध्ये असतात गुडघ्यान बघो रातच्याच राहून ते झाले ते घातले राहून म्हणटा यांच्या पुढ्या करता अरे थंयच मातशें मुखार आमकां दिवंक ना भुरग्यांक पडटा दिसली कांय ना ताका पोना अकस्मात कोसळ्ळें आमी पडपा सकयल लोक एक दिसा लागून येतले करंट आहा जॉईंट लावलेलो आहा काय लायटी कडेन आई सांगा माणूला नाही अडकायचं आता बिल मिळेल आपल्याला ते बस मोडा दे बाबा हमें बने अरे तो बाई म्हणता मानवला खाना पुराना खाना तो एक बांध बदो रोप होते तो एक बांध बदो रोप रोप हेलो बाहेर
अरे त्यानं लाईव्ह कव्हरेज म्हणजे अंग परफॉर्म करीत ना ते मुंबईला रे बरें परफॉर्म करता मी काय लोकांक दाखोवपाचें नाही म्हणता तू बस रे हा गजेशन धंदा ना ब्लॉग देता हांव म्हाका दुकाना म्हणून दिल्या जेवणा दुकानाचे जेवण मी दादावायचं काम आहे दादा किती आलं होय असे मोठे असे जेवढं जातो पुरा होत आहेत पुरा करता
कोण आले का जाऊचं तू जाऊचं सगळे
तुमकां सांगल्यार कळना तुमकां बसपाक सीट न्ही मोडल्यार कितें करतलो आतां कितें करया तुमी रावता हांगा आमी देंव तुमी बसा हांगा तर जाल्यार तुमी फुडें या मरे जाल्यार कितलें फावट सांगपाचें रे तुमकां कधी येतोय गेला रे
गजेचे जरा बघा. ओय कितना सांग रहे हैं और बनाए थे अरे ते मोठ्याने मरे मोठ्याने होते मोठं मरे लोकांक दाखोवपाचें हांगा बसून आनी कोणाक दाखोवचें हे लोकांक दाखोवपाचें बसून तांकां परफॉर्मन्स हांगा करूं न्ही मरे आता गेले तिथे परत हाडटा आवट तांकां गेले तांकां हाडटा हांगा तर कितें करूं लोकांक हांगा परफॉर्म करपाक न्ही मरे एक 2-2 मिनटां खंय आतां तें खंय मेळटलें तें मेळच ना पळय आतां 2 मिनटां हांगा परफॉर्म केल्यार पुरो रे 2 मिनटां परफॉर्म केल्यार पुरो रे 2 मिनटां चड नाका पुढे घे तिंगा पुढे घे आयल्यान यो ओय आयल्यान यो पुढे घे
झगडी करू नका. बहुत झालं की चोप सगळ्यांचे उठलं होतं पहिला करा गाडी कोण येत आलं ते आता मरे नाव कितें एवढा बस बस वाटतो रे
भारी कर सांगतो ना भुरग्यांक लागलं तर आम्ही जबाबदार ना एक बँड तेजीचा आवाज येला दुसरी बॅटरी कोण पडटले ना मासे क्लिअर करेल ना
भितर पळय ते हे जाल्या पळय फक्त भुरग्याक वयर गेला पळय तुजो वेट घालना का ते तुजो वेट घालना का तो वयतले भितर भुरगी घे अशी अशी बसत साडे बसत सगळी मॅडम मासे जेव्हा तुम्ही आलो जेव्हा मासे कळटा भाषा कळटा कोकणी जेव्हा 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 आम्ही गेल्या रे सकाळ तू कोसराम तुझे एक कोसरा तू गेले भितर ब्रेकिंग झाली यार आपल्या अरे आता एक 2 मिनिटं परफॉर्मन्स द्या रे हे काय उपयोग ना मरे हांगा कित्याक स्टेज घातल्या तर कित्याक घातला हांगा हे स्टेज हांगा कितें कशें पळोवपाक म्हाका ना जाल्यार कितें दाखोव आमी लोकांक दाखोव आतां स्टेजीर सुद्दां हांगा जर पॉइंट
वाद जाऊन त्रास हाँ बता दो कैमरा ये मेन स्लॉप लाइट को बंद कर दो
परफॉर्मन्स ना परफॉर्मन्स दाखवत ना
बोलतात तुम्हाला समजत नाही आवाज येतो इकडे रेकॉर्डिंगला बघाच पण सांगतो तुम्हाला आता
सकल बस चेतन सुयोग पळय केलो न्ही हां सुयोग हां मुंडेश्वर बरोबर तेच नासता ते हांगा नाच म्हणलें ताका परीक्षेक तेच दवरना न्ही हे लोक ना ऑर्गनायझर कोण ना लागीं ऑर्गनायझर कोण ना लागीं ऑर्गनायझर कोण ना लागीं म्हणजे दोनांक कार्ड मारतली स्टेज घेऊन पडायला सगळे स्टेज बॅलन्स झाले दोन पावडे राहून पूर्ण आहे सांगपा आवडत्या थोड्या म्हाका वांगडा येतले
ना म्हणजे आमका कितला आता काय दिवपा गाड़ी बच्चों लोग भी ले रहे ऊपर पॉइंट ना लाइटिंग पॉइंट हुए बोल ना
मतदार यांच्या अपेक्षेत होतात मतदार यांच्या अपेक्षेत होतात मतदार त्यांच्या अपेक्षेत लोकांना ते नागरिकांना
आतून गटा मरे हां त्याच म्हणटा कितले वजन हां कितें म्हणटा काय जाल्यार बाय ते ओपन करपाक थोडे वेळ तेन्ना उरतले हे परते जाता मरे अरे यार हां फोन करी बऱ्या ना ना त्याच्यात मारली बरी हो का वजन चढा लाईव्ह करू हो बरं बसा ना राव राव कसं नाही गर्दीन गेलो गर्दी हांव ऑफिसा वचून येयलो मारली खुर्ची मरे दोन तेंको घेवन येयलो धाकट्यान कशें दवरला धंदो कशें आहा हां गर्दी तेजी काटा मरे तेजी काटा मरे तेजी काटा कशी बरे अरे येता येता तेंची घेवन येता पैसा ते स्टेजी कडेन ते स्टेजी कडेन असं येवचो पडटा हां ना ना हेवट्यान येवंक मेळना बस पयता कित्याक मेळ येतले जाल्यार काय आता मला तू असं घेऊन येतो दोन खुर्च्या मरे बरं
डिजिटल मीडिया एवढं मी कशी येईल बरं अशी करू वाचपाची डिजिटल मीडिया ॲक्रिडिटेशन जे म्हणतात तर काय रे तिथं आहे का रिस्ट्रिक्ट झालं मी आहे बी हां म्हणजे घातले
तुलसी बानर, तू किसका दूध है? सुन रावण, जिनकी पत्नी माता सीता को तू उठा लाया है, मैं वही श्री राम का दूध। माता सीता को वापस कर दे, नहीं तो हे रावण, राम के क्रोध से ब्रह्मांड में तुझे कोई नहीं बचा सकता। अरे बात समझ, तू मुझे शिक्षा दे रहा है? तेरी मृत्यु तेरे सर पर मंडरा रही है। जय श्री राम, जय श्री राम। बंद करो ये श्री राम का जप। दुष्ट मरकट, मैं तुम्हें ऐसी सजा दूंगा कि मृत्यु के नाम से भी तुम ऐसे कांप उठोगे। सेवकों, पकड़ो इस मरकट को। और इसकी गोश्त को आग लगाओ। टाइम होता टाइम माता सीता को वापस कर दे, नहीं तो हे रावण, राम के क्रोध से ब्रह्मांड में तुझे कोई नहीं बचा सकता।
नहीं तो हे रावण, राम के क्रोध से ब्रह्मांड में तुझे कोई नहीं बचा सकता। मुझे शिक्षा दे रहा है, तेरी मृत्यु तेरे सर पर निकला रही है। जय श्री राम। जय श्री राम।
पेडेस्ट्रियन रोड म्हणटा जाल्लो
बाजे वाले हट जाए, भाले और खड़ग इनके शरीर में चुभाए जाए। बाजे कान के पास ले जाकर जोर से बजाओ। बाजे वाले हट जाए, भाले और खड़ग इनके शरीर में चुभाए जाए।
इनके शरीर में चुनाव जाए।